Good afternoon, dear students, and welcome to the session on international marketing. Just a recap before I move to what are the contents which we are going to cover. Dear students, if you remember in the last lecture, we tried to understand what are the components of international marketing. आणि त्या सेशन मध्ये तुम्हाला आठवत असेल, we tried to understand there are 8 different types of components of international marketing environment, of which we have already covered the following. We have tried to understand the first point which we looked into is called as geographical environment. We tried to understand how demographic environment can also affect in case of international business. We tried to look into economic environment. We tried to understand what is called as technological environment also. Let us move a step forward today and try to understand 4 components of international marketing, which are one of the important components when we are going to go for international marketing. Let us try to understand that. The first point which is under dual consideration is the first factor, which is called as socio-cultural environment factor. हे 4 factors आज आपल्याला समजून घ्यायचे. Let us try to understand one by one. Total जर आपण बघितलं हे जवळजवळ 2, 2, 4, 6, 8 फॅक्टर्स होते. त्याच्यातले आपण 4 फॅक्टर्स ऑलरेडी कव्हर केलेत आणि 4 फॅक्टर्स आपण ह्या सेशन्स मध्ये कव्हर करू. हे सगळे कंपोनंट्स इंटरनॅशनल मार्केटिंग एन्व्हायरमेंटशी डील करतात आणि हे फॅक्टर्स ज्यावेळेस आपण कोणतंही प्रोडक्ट किंवा आपल्या ऑर्गनायझेशन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन्स मध्ये कन्वर्ट करायचा प्रयत्न करतो, जर आपल्याला मार्केटिंग इफेक्टिव्ह करायचे असतील तर हे सगळे कंपोनंट्स आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. Let us look at the first point, which is related to the first, which is called as socio-cultural environment. The first statement tells one of the most important thing of this factor. हे social आणि cultural factors आहे, ह्याचा impact कशावर पडतो. If you look at the social and cultural factors have its impact on first market demand, and these social and cultural factors are responsible for generation of new tastes and interest. ज्या वेळेस नवीन टेस्ट आणि नवीन इंटरेस्ट कंझ्युमर डेव्हलप करतो, त्या वेळेस नवीन मार्केट सेगमेंट डेव्हलप होऊ शकतात. व्हॉट डज इट मीन्स? इट क्लिअरली सेज दॅट हे सोशल आणि कल्चरल फॅक्टर्स आहेत, याचा खूप मोठ्या प्रमाणात जो इम्पॅक्ट होतो मार्केटिंग मध्ये तो 3 ठिकाणी होतो. एक, इट इज रिलेटेड टू मार्केट डिमांड, पॉइंट नंबर 1. पॉइंट नंबर 2, इट कॅन ऑल्सो लीड टू डेव्हलपमेंट ऑफ न्यू टेस्ट आणि इंटरेस्ट. हे नवीन टेस्ट आणि इंटरेस्ट कंझ्युमरच्या लेवलला ज्यावेळेस जनरेट होतात, त्यावेळेला नवीन मार्केट सेगमेंट क्रिएट होण्याची दाट शक्यता असते. सो वी शुड अंडरस्टँड that what could be the impact of socio-cultural environment on international marketing. त्याचबरोबर हे जे सोशल कल्चरल फॅक्टर्स आहेत, they play a very important role because they have an impact on changing economic आणि टेक्नॉलॉजिकल कंडिशन. म्हणजे ह्या फॅक्टर्सचा टेक्नॉलॉजिकल आणि इकॉनॉमिक कंडिशन्स वरही इम्पॅक्ट पडतो. त्यामुळे when we are talking about international marketing mix, जर आपण फॉरेन कंट्री मध्ये आपलं प्रोडक्ट मार्केट करायचा प्रयत्न करतोय आणि त्या वेळेस जर माझं मार्केटिंग मिक्स मी अनालाइज करायचा प्रयत्न केला आणि ते मार्केटिंग मिक्स मला जर इफेक्टिव्ह करायचे असतील, सो इन केस ऑफ इंटरनॅशनल मार्केटिंग मिक्स कॅन ओनली बी इफेक्टिव्ह ॲज लॉंग ॲज इट इज रेलिव्हंट टू अ गिव्हन कल्चर. म्हणजेच काय, जर कल्चरच्या हिशोबाने मी माझ्या प्रोडक्ट मध्ये मॉडिफिकेशन नाही आणलं तर तो प्रोडक्ट कदाचित मार्केटमध्ये ऍक्सेप्ट होऊ शकत नाही. डिपेंडिंग अपॉन कल्चर, द प्रोडक्ट मे रिक्वायर मॉडिफिकेशन ऑफ द प्रोडक्ट मे हॅव टू गो फॉर अ न्यू प्रमोशन स्ट्रॅटेजी, ऑर इन सर्टन केसेस काही कल्चर्सचा इव्हन डिस्ट्रीब्युशन चॅनल्सवर इम्पॅक्ट पडतो. इट इज सीन जनरली काय झालं, कंपनीजने कल्चर हा फॅक्टर गृहीत न करता, इफ द कंपनी ट्राय टू लॉन्च द प्रोडक्ट इन इंटरनॅशनल मार्केट, इट इज गोइंग टू हॅपन दॅट द प्रोजेक्ट वुड गेट रिजेक्टेड.
तो प्रोडक्ट का रिजेक्ट केला गेला? कारण की तो पर्टिक्युलर कल्चरमध्ये फिट बसत नाही. जर तो कल्चरमध्ये फिट बसत नसला तर तिथे त्या प्रोडक्टचा ऍक्सेप्टन्स कमी होतो, आणि जर ऍक्सेप्टन्स कमी झाला तर डेफिनेटली त्या प्रोडक्टची सेल कमी व्हायला लागली. अँड वी नीड टू अंडरस्टँड दॅट हा कल्चर ऑफ अ कंट्री जनरली डिपेंड्स अपॉन the values which are imbibed in that culture, that are dependent upon the social practices which are followed by the people. आणि त्याच्यामुळे मार्केटिंग करत असताना कल्चरल फॅक्टर्सचं दुर्लक्ष करून प्रोडक्टचं इंटरनॅशनल एन्व्हायरमेंट मध्ये आपण घेऊन गेलो तर कदाचित आपल्याला फेल्युअर होऊ शकतो. तसं कल्चर म्हणजे काय? क्लासिकल म्युझिक, आर्ट आणि लिटरेचर. बट इन सोशल इन्स्टिट्यूशन्स व्हॅल्यूज, बिलीव्स अँड बिहेवियर इज टू बी कन्सिडर्ड. म्हणजे मार्केटिंग पर्स्पेक्टिव्ह मध्ये कल्चरचा इम्पॅक्ट म्हणजे काय? कल्चरचे मोस्ट इम्पॉर्टंट पॅरामीटर म्हणजे काय? त्या कल्चर मधून घडून आलेले व्हॅल्यू सिस्टीम, बिलीफ सिस्टीम आणि बिहेवियर जो व्यक्ती अडॉप्ट करतो डिपेंडिंग अपॉन द कल्चर इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड. इन शॉर्ट, कल्चर इज समथिंग which includes everything a person learns to know as the member of the society, but it does not include basic drive with which it is born. म्हणजेच काय? What is a culture? Culture is total way of life and thinking and pattern that are passed from one generation to another. हे जनरेशन हे जे कल्चर आहे हे एका जनरेशन पासून दुसऱ्या जनरेशन मध्ये जातात. आणि दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट, कारण की हे कन्झ्युमरच्या बिहेवियरवर, व्हॅल्यू सिस्टीमवर आणि बिलीफवर इम्पॅक्ट करतात. त्यामुळे जर तो प्रोडक्ट कल्चरल फिट नसेल तर तो प्रोडक्ट मार्केटमध्ये चालत नाही. आणि इंटरनॅशनली कंटेक्स्ट मध्ये मी ज्यावेळेस मार्केटिंग करायचा प्रयत्न करतो, that time I should consider social and cultural factor, because it is going to have the most important relevance in terms of success or failure of the product. That is what we need to look into and understand. Similarly, if you try to understand the next slide, let us look into the next slide, which will help us to understand what are the characteristics of culture. कल्चर आपल्याला का समजून घ्यायचं आहे? कारण की आपल्याला कल्चरच्या काही कॅरेक्टरिस्टिक्स ज्या खूप महत्वाच्या आहेत त्या समजून घ्यायच्या. त्याच्यामुळं ह्या कल्चरचा मार्केटिंग मिक्स डिसाइड करायच्या वेळेस इम्पॅक्ट पडतो. त्यामुळे मला कल्चरच्या कॅरेक्टरिस्टिक्स माहित असणं गरजेचं आहे. लेट अस ट्राय टू लुक इनटू व्हाट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सोशल अँड कल्चरल एन्व्हायरमेंट. कॅरेक्टरिस्टिक नंबर 1, कल्चर इज लर्न. कल्चर हे शिकलं जातं, है ना? When you are born, just imagine, when you are born, you never knew about what is the culture. But when you grow, तो लहान बाळ जेव्हा ग्रो करत जातो त्यावेळेस तो कल्चर अडॉप्ट करायला लागतो. त्याला समजायला लागतं की व्हॉट इज व्हॅल्यू सिस्टीम, ट्रायज टू अंडरस्टँड व्हॉट इज अ बिलीफ सिस्टीम. दिस व्हॅल्यू सिस्टीम अँड बिलीफ सिस्टीम will create an impact on the behavior of the consumer. So culture is acquired over the period of time. ही गोष्ट लक्षात ठेवा. जन्माला आल्या आल्या कल्चर तो शिकत नाही, पण जसं जसं वय वाढत जातं तो कल्चर गेन करायचा प्रयत्न करतो आणि त्या कल्चरच्या बेसवर तो प्रोडक्ट ऍक्सेप्ट करायचं का रिजेक्ट करायचं हे तो अनालाइज करायचा प्रयत्न करतो. दॅट इज व्हॉट वी नीड टू understand with respect to characteristic number 1. Characteristic number 2 says culture is passed from one generation to another generation. Look at the beautiful point. आपण काय म्हटलं? कल्चर इज लर्न. म्हणजे तो जन्मापासून नसतो, पण जसं जसं वय वाढत जातं तसं तसं कंझ्युमर ते कल्चर शिकत जातो आणि त्या कल्चरचा पर्चेसिंग किंवा प्रोडक्ट पर्चेसिंग वर इम्पॅक्ट पडतो किंवा कंझ्युमर बिहेवियरवर इम्पॅक्ट पडतो. Second point, which is more important, is culture is passed from one generation to another generation. एका जनरेशन पासून कल्चर दुसऱ्या जनरेशन पर्यंत जातं. What does it means? Inculcation म्हणजे what we learn involves not only passing on of our techniques and knowledge, but also
discipline the child instincts and impulses in order to adjust him or her to the social life. काही गोष्टी जनरेशन टू जनरेशन पास होतात है ना. फॉर एक्झाम्पल मिनरल वॉटर हे कधी आलं, हे 2-3 जनरेशन पूर्वी आलं, पण जुन्या लोकांना मिनरल वॉटरची गरज नव्हती. ते विहिरीतलं पाणी प्यायचे किंवा बोरचं पाणी प्यायचे, वेअर देयर वॉज नो प्रोसेसिंग डन. बट ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम टुडे इफ यू आस्क द लेटेस्ट जनरेशन, आजच्या लेटेस्ट जनरेशनला आपण विहिरीवर जाऊन पाणी प्यायला लावलं तर कदाचित पाणी पिणार नाही. बोरचं पाणी प्यायला लावलं पाण्यात पाईप मधनं निघताना तर ते लोक पिणार नाही, बिकॉज दिस पीपल आर हॅबिच्युएटेड टू द वॉटर प्युरिफायर्स. त्यांनी वॉटर प्युरिफायरचं पाणी नाही पिले तर कदाचित त्यांना पोटाचा प्रॉब्लेम होऊ शकतो. व्हॉट इज दिस? दिस इज द कल्चर विच इज पास्ड ऑन. नेक्स्ट कल्चर विच वी कॅन सी, इन्स्टंट फूड. पूर्वीच्या जनरेशनला माहितच नव्हतं, कारण की पूर्वीच्या जनरेशनला पोळी बनायची, घरी जेवण बनायचं. आज भूक लागली, इन्स्टंट मॅगी दिलं जातं, इन्स्टंट फूड क्रिएट केलं जातं, इन्स्टंट ब्रेकफास्ट मिळतात क्रिएट झालेले. फक्त तो घरी येऊन यायचा, उघडायचा, शेक करायचा, तुमचा ब्रेकफास्ट तयार होतो. हे इन्स्टंट ब्रेकफास्टचं पॅटर्न हल्लीच्या जनरेशन मध्ये आलंय. का? कारण की पेरेंट्स कदाचित त्या मुलांना टाइम देऊ शकत नाही. ज्यावेळेस मुलाला काहीतरी हवं असतं खाण्यासाठी, इमिजिएटली काहीतरी बनवायला पाहिजे. म्हणून आज जर बघितलं, मॅगीचा ट्रेंड फक्त मुलांमध्ये नाही तर पेरेंट्स पण ते कन्झ्युम करायला लागले, बिकॉज टाइम इज कन्स्टंट. दोघं नवरा बायको दोघं जॉबला जातात, त्याच्यामुळे टाइम कन्स्टंट असल्यामुळे पीपल हॅव स्टार्टेड अडॉप्टिंग टू परचेस ऑफ न्यू प्रोडक्ट्स विच आर इन्स्टंट, म्हणजे लवकरात लवकर तयार होऊ शकतात. त्याच्यानंतर टीचं एक्झाम्पल आहे. पाणी गरम केलं जातं है ना, तो टी बॅग घेतली जाते, रोटेट केली जाते. गरम पाण्यात टी बॅग सांगितलं तर तुमचा चहा तयार होऊन जातो. उकळायची गरज नाही, काहीच नाही. दॅट इज व्हॉट हॅपन्स, विच इज सेड दॅट कल्चर इज पास फ्रॉम वन जनरेशन टू अनदर जनरेशन. पूर्वी याच ग्रीन टीला आपले पूर्वज म्हणजे आजोबाच्या काळात जर तुम्ही गेले तर त्यावेळेस तुळशीचं पान वापरलं जायचं, हळद वापरलं जायचं, आलं वापरलं जायचं. पण आज काय झालं, लोकांना ते गरम करून ते गरम करण्यासाठी आणि थांबण्यासाठी टाइम नाही. मग रेडी टू यूज सॅचेट तयार झाले, गरम पाणी झालं का आपण डिप करतो आणि चहा पितो. दॅट इज व्हॉट हॅज हॅपन. सो दिस इज व्हॉट इज अ कल्चर विच इज पास फ्रॉम वन जनरेशन टू अनदर जनरेशन. आणि हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. जसं जसं जनरेशन बदलतं, जनरेशनचं टेस्ट आणि प्रेफरन्सेस बदलतात. टेस्ट आणि प्रेफरन्सेस बदलले तर मला हे समजायला पाहिजे की टेस्ट किंवा प्रेफरन्स बदलल्यानंतर व्हॉट कुड बी द इम्पॅक्ट ऑफ दॅट चेंज इन टेस्ट और प्रेफरन्स ऑन माय प्रोडक्ट इज व्हॉट आय नीड टू अंडरस्टँड. दॅट इज व्हॉट वी नीड टू लुक इन टू when we talk in terms of one of the characteristics of culture, that culture is passed on from one generation to another generation. Let us look at the next point now. Next point says that culture prescribes the kind of behavior which is considered acceptable in the society. म्हणजे काय, काहीतरी परचेस करतो आपण आणि ते परचेस करतोय हे सोसायटीमध्ये ऍक्सेप्ट झालं तर आपल्याला डिसिजन मेकिंग करायला सोपं होतं. म्हणजेच काय, कल्चर विल हेल्प अस ऑर असिस्ट अस इन केस ऑफ डिसिजन मेकिंग. म्हणजे जे सोसायटीमध्ये, आपल्या सोसायटीमध्ये जे काही ऍक्सेप्टेबल असेल ते जर आपण केलं तर आपल्याला जनरली डिसिजन मेकिंगला प्रॉब्लेम येत नाही. आणि कल्चर काही स्टँडर्ड बिहेवियर आपल्याकडनं ऍक्सेप्ट करतात काही प्रोडक्ट परचेस करण्याच्या बाबतीत. लेट अस पुट दॅट इनटू अ व्हेरी व्हेरी सिंपल एक्झाम्पल. एकेकाळी डाय लावायचा म्हणजे लोक घाबरायचे. आता जर बघितलं, डाय हा ट्रेंड झालाय and the dye is available without chemical, is like a shampoo. आता तर डाय असा आला, 700 रुपयाची बॉटल आहे, ती शॅम्पू सारखी लावायची आणि जसं आंघोळ करतो त्याच वेळेस केस धुवून टाकली तर इमिजिएटली काळे होतात आणि त्याच्यानी कपडे म्हणजे बॉडी वगैरे काही खराब होत नाही. दिस इज द ट्रेंड विच हॅज कम इन टू पिक्चर बिकॉज पीपल हॅव स्टार्टेड ऍक्सेप्टिंग that is a dye which can be used as a hair color and is widely marketed by the company. गोदरेजचा डाय येतो, गार्नियरचा डाय येतो, खूप मोठं मार्केट आहे. आणि ह्याच बरोबर अजून नवीन कॉम्पिटिटर्स यायला लागले, दे हॅव स्टार्टेड युजिंग इट. अजून एक सिंपल एक्झाम्पल तुम्हाला मी सांगतो की कल्चर कसं बिहेवियरल चेंज आणायचा प्रयत्न करतो आणि मग तो प्रोडक्ट त्याच्यामध्ये ऍडजस्ट व्हायचा प्रयत्न करतो. नेस्लेचं जर एक्झाम्पल घेतलं आपण, नेस्लेचं प्रोडक्ट किंवा डेअरी मिल्क किंवा कन्फेक्शनरी प्रोडक्ट हे जनरली छोट्या मुलांसाठी टार्गेट केलं जायचं. कंपनीने काय केलं की हो, तुम्हाला रिझल्ट झालं किंवा काही गुड न्यूज असली त्यावेळेस गोड खाण्याची गरज पडते, वाय नॉट टू यूज डेअरी मिल्क. सी द युजेस द कंपनी हॅव कम इन टू पिक्चर. लोक वापरायला लागली. जेवण झाल्यावर लोक गोड खायची घरी, लोकांना डेअरी मिल्कने तो ऑप्शन क्रिएट केला. व्हॉट आय मीन टू से इज
This is culture prescribes the kind of behavior which is considered acceptable to the society. आज अशी परिस्थिती आहे की डेअरी मिल्क जेवणानंतर खाणं हा ट्रेंड झालाय, हा फॅशन झालाय ना. ज्यूस पिणं है ना, you have fruit juice available. Now there are n number of companies which will come up with the fruit juice. Realचं fruit juice available आहे, डिफरंट व्हर्जन मध्ये, मिक्स व्हर्जन मध्ये अवेलेबल आहे. म्हणजेच काय, फ्रूट ज्यूस घ्यायला हवंय पण फ्रूट ज्यूस बनवायला टाइम नाही, फ्रूटची अवेलेबिलिटी नाही, त्याच्यामुळं नॅचरल फ्रूट ज्यूस हॅव बीन रिप्लेस्ड बाय आर्टिफिशियल फ्रूट ज्यूसेस अँड देयर इज अ ह्यूज मार्केट which has been created for this. That is what we need to understand in terms of the change in behavior, and we need to see that whatever we purchase needs to be accepted by the society. तर जर ते acceptable असेल ना सोसायटीला तर आपला खूप मोठा फायदा होतो. काय फायदा होतो की जनरली ते आपल्याला डिसिजन मेकिंगला असिस्ट करतं. Let us look at the next characteristic. Next characteristic is says culture is socially shared. Culture is socially shared. म्हणजेच what I mean to say is culture is socially shared आहे and this culture will arise out of necessity and is based on social interaction. आणि हे जे social interaction आहे आणि क्रिएशन आहे, इट विल लीड टू रिइन्फोर्समेंट कल्चर्स प्रिस्क्रिप्टिव्ह नेचर. म्हणजे कल्चरने काही रिकमेंड केलं तर ते खूप चांगल्या पद्धतीने ऍक्सेप्ट होऊ शकतं. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड ॲज दिस कॅरेक्टरिस्टिक्स. कल्चर फॅसिलिटेट्स कम्युनिकेशन. ही कम्युनिकेशन फॅसिलिटेट करतो म्हणजे काय, कल्चर काय करतं, इट इम्पोजेस सर्टन गुड हॅबिट्स ऑफ थॉट अँड फिलिंग अमॉंग पीपल. इट मेक्स इझियर फॉर द पीपल टू कम्युनिकेट विथ वन अनदर. है ना, त्याच्यामुळे काय होतं, कम्युनिकेशन, कल्चर कम्युनिकेशन वर इम्पॅक्ट करतो. ते कम्युनिकेशन अक्रॉस द ग्रुप होतं आणि इट विल लीड टू शेअरिंग ऑफ सम कॉमन कल्चर्ड व्हॅल्यू. आणि जर हे कॉमन झालं, कल्चरला शेअर्ड व्हॅल्यू जर कॉमन झाले तर ऍडव्हर्टाइजमेंट सारखं केलं तर चालतं. पण जर कल्चर वेगळा वेगळा असलं तर एकाच ऍडव्हर्टाइजमध्ये, एकाच कन्स्ट्रक्ट वर तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट क्रिएट करू शकत नाही. वेगळ्या कंट्रीजला वेगळ्या कंटेक्स्टने, वेगळ्या लँग्वेजने, वेगळं कल्चर कन्सिडरेशन करूनच त्याचा आपण प्लॅन करू शकतो. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड इन टर्म्स ऑफ सोशल अँड कल्चरल एन्व्हायरमेंट. दिस इज व्हॉट इज मोर इम्पॉर्टंट फॉर अस टू अंडरस्टँड बिकॉज इट इज गोइंग टू हॅव अन इम्पॅक्ट डायरेक्टली ऑन आवर प्रोडक्ट्स. पर्चेसिंग जर कल्चर ऍक्सेप्ट करत असलं तर पर्चेसिंग होणार, पण जर कल्चर त्या प्रोडक्टला परचेस केलं तर कल्चर ऍक्सेप्ट नसेल करत तर आपल्याला चोरून परचेस करावं लागतं आणि त्या केसेसमध्ये त्याचा मार्केटिंग मिक्स डिझाईन करताना इम्पॅक्ट पडतो. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड इन टर्म्स ऑफ द इम्पॅक्ट ऑफ सोशल अँड कल्चरल एन्व्हायरमेंट. लेट अस मूव्ह अ स्टेप फॉरवर्ड नाउ. The next factor which we need to understand is what is called as the political and legal environment. आता हे पॉलिटिकल आणि लीगल एन्व्हायरमेंटचा इंटरनॅशनल मार्केटिंग वर इम्पॅक्ट होतो का, तर त्याचं उत्तर असेल येस, देर इज अन इम्पॅक्ट ऑफ पॉलिटिकल अँड लीगल एन्व्हायरमेंट ऑन द इंटरनॅशनल मार्केटिंग. का, तर पॉलिटिकल आणि लीगल एन्व्हायरमेंट जे असतात, ज्या काही पॉलिटिकल एन्व्हायरमेंट, ज्या काही गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज आणि प्रॅक्टिसेस असतात आणि लीगल एन्व्हायरमेंट किंवा रूल्स अँड रेग्युलेशन बनवल्या जातात, त्याचा दोन टाईपचा इम्पॅक्ट होता. एक, इट रिस्ट्रेन फ्रॉम अ मार्केटिंग ऍक्टिव्हिटी और इट विल फॅसिलिटेट द मार्केटिंग ऍक्टिव्हिटी. म्हणजे जी काही पॉलिसी केली जाईल, जी काही लीगल फॅक्टर्स असतील, जे काही रूल्स अँड रेग्युलेशन असतील, जे काही लॉज असतील, त्या एन्व्हायरमेंटचा मार्केटिंगवर इम्पॅक्ट दोनच पद्धतीने पडू शकतो. ते कसं, एक, ते मार्केटिंग ऍक्टिव्हिटीला प्रिव्हेंट करतं मार्केटिंग ऍक्टिव्हिटी करण्यासाठी, किंवा ते फॅसिलिटेट करतं किंवा प्रमोट करतं मार्केटिंग ऍक्टिव्हिटी कंडक्ट करण्यासाठी. आता आपण समजून घेऊ. जसं फॉर एक्झाम्पल, वेन वी आर ट्राइंग टू शो अन ऍडव्हर्टाइजमेंट ऑफ टोबॅको प्रोडक्ट्स ऑन टेलिव्हिजन, आपल्याला ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये टोबॅको प्रोडक्ट कॅन्सर क्रिएट करतात म्हणून एक स्टेटमेंट टाकावं लागतं,
ज्यावेळेस आपण ह्या प्रोडक्टचा, टोबॅकोचा प्रोडक्टचा, अल्कोहोलचा प्रोडक्ट मूवी मध्ये वापरतो, तुम्हाला आठवत असेल ज्यावेळेस तुम्ही पिक्चर बघतात आणि जिथे टोबॅको प्रोडक्ट किंवा अल्कोहोल प्रोडक्टचा वापर दाखवत असतील स्क्रीनवर, तिथेही खाली मेसेज येतो की अल्कोहोल इज डेंजरस टू हेल्थ और हजार्डस टू हेल्थ असा मेसेज येतो. म्हणजेच काय, तुम्ही इनडायरेक्टली सांगतायत की हे प्रोडक्ट हार्मफुल आहे, घ्यायला नाही पाहिजे. दॅट इज व्हॉट वी नीड टू कम्युनिकेट. म्हणजे आपण डीमार्केटिंग करतो. There are two ways. Either you go for demarketing or marketing of the product that is being decided by the impact of political and legal environment. That is what we need to understand. Generally, a political and legal environment will limit the actions of marketer. They are going to limit the actions of marketer on the basis of what is to be done. For example, जर बाहेरून एखादी कंपनी इंडियामध्ये येत असेल आणि गव्हर्नमेंटला असं वाटलं की ती कंपनी इंडियामध्ये आल्यानंतर त्याचा इम्पॅक्ट माझ्या ऑर्गनायझेशनवर होऊ शकतो किंवा इंडियन ऑर्गनायझेशनवर होऊ शकतो, तर कंपनी काय करते, तर गव्हर्नमेंट काय करते, गव्हर्नमेंट त्यांना सांगते की तुम्हाला इंडियामध्ये डायरेक्टली येता येणार नाही. मग काय करायचं, तुम्हाला जर इंडियामध्ये बिझनेस करायचा असेल, तुम्हाला इंडियन बिझनेसमन ओनर म्हणून करावा लागेल किंवा त्याची ओनरशिप 51% स्टेक इंडियन बिझनेसमॅनचा असावं. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड. मग रिस्ट्रिक्शन कशासाठी केले, हे रिस्ट्रिक्शन बेसिकली ऑर्गनायझेशनने किंवा गव्हर्नमेंटने ह्याच्यासाठी केले की लोकल कंपनीज ज्या कंट्रीजमध्ये मॅन्युफॅक्चर करतात त्यांचं एक्झिस्टन्स टिकायला हवं, म्हणून कंपनी लीगल एन्व्हायरमेंटमुळे डायरेक्टली काही कंट्रीजमध्ये ते येऊ शकत नाही. मग त्या कंपनीजला यायचं असलं तर काय करायचं, इफ दॅट कंपनी विश टू एंटर इन टू दोज मार्केट, दे विल हॅव टू एंटर इन द फॉर्म ऑफ सबसिडरी किंवा लोकल कंपनी बरोबर टायअप करून त्या कंपनीज त्या पर्टिक्युलर कंट्रीजमध्ये एंटर करू शकतात. म्हणजे आयटीसी किंवा टोबॅको आणि अल्कोहोल रिलेटेड प्रोडक्टची मार्केटिंग न करून देणे हे लीगल एन्व्हायरमेंटचा इम्पॅक्ट. पण त्याचबरोबर काही प्रोडक्टचं मार्केटिंग मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंट करायला परवानगी देते, जसं कोविड वॅक्सिनेशन झालं, जसं वॅक्सिनेशन लहान मुलांसाठी झाले, कोविड सोडून वेगवेगळे वॅक्सिनेशन असेल त्याच्या पण मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंट ऍडव्हर्टाइजमेंट करते, किंवा पोलिओ वॅक्सिनेशन झालं त्याच्या पण गव्हर्नमेंट मोठ्या प्रमाणात ऍडव्हर्टाइजमेंट करते. म्हणजेच काय, गव्हर्नमेंट हे डिसाइड करू शकतं त्यांच्या पॉलिटिकल फोर्सेस आणि लीगल किंवा रूल्स अँड रेग्युलेशन्सनी की काय मार्केटिंग करायची ऍक्टिव्हिटी द्यायला हवं आणि काय मार्केटिंग प्रिव्हेंट करायला आपल्याला करायला पाहिजे. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड. This was an example which I was trying to talk in the Soviet Union, China and India. ह्या मार्केट्सनी एलपीजी दॅट इज जेव्हा पोस्ट 1991 मला वाटतं लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन इंडियाने अडॉप्ट केलं. म्हणजे काय केलं, म्हणजेच इंडियाने स्टार्टेड ओपनिंग अप द मार्केट. व्हॉट डज इट मीन्स बाय ओपनिंग ऑफ द मार्केट? Opening of the market means Indian government started giving an opportunity for foreign companies to come into India and sell their products into the Indian market. That was the first time when the entry of foreign business took place. मग एंट्री ऑफ द फॉरेन बिझनेस झाल्यामुळे काय झालं, कस्टमर लेवलला काय बेनिफिट झाला, कस्टमर स्टार्टेड गेटिंग डिफरंट ऑप्शन्स. ते प्रोडक्ट ज्यावेळेस परचेस करायचं होतं पूर्वी कदाचित रिस्ट्रिक्टेड कंडिशन्स असतील, नंतर ज्यावेळेस फॉरेन कंपनीज आल्या मॅक्सिमम प्रोडक्ट्स अवेलेबल झालं. म्हणजेच काय, आपण प्रायव्हेट कंपनीजला आपण एंट्री करायला परवानगी दिली. त्याच्यामुळे काय झालं, दोन मुद्दे जे इमिजिएटली गेले पूर्वीच्या भारतातून, दॅट वॉज फर्स्ट, प्राइस सपोर्ट अँड प्राइस फिक्सिंग स्ट्रक्चर्स वेअर रिमूव्ड. म्हणजे काय, जर आपण बघितलं गॅसला पूर्वी सबसिडी दिली जायची, पेट्रोलला पूर्वी सबसिडी दिली जायची. तुम्हाला आठवत असेल इंडियामध्ये रिलायन्स पेट्रोल पंप आणि इसा पेट्रोल पंप चालू झाले, पण ह्या पंपांना गव्हर्नमेंटने सबसिडी दिली नाही. थोड्या दिवसानंतर ज्यावेळेस चालू झाल्यानंतर काही दिवसानंतर हे दोन्ही पंप बंद पडले. का, कारण की गव्हर्नमेंट पंपवर पेट्रोल 1 लिटर कमी रेटवर अवेलेबल असायचं आणि प्रायव्हेट पंपवर द रेट वॉज हायर. So what happened? Customer preferred to go to the public petrol pumps and did not go to private petrol pumps like Essar and Reliance. मधल्या काळात ते पंप बंद झाले. काही वर्षानंतर पुढे जाऊन
पेट्रोल डिझेलवर सबसिडी खूप कमी करून दिली, नंतर बंद करून टाकण्यात आली. नंतर पेट्रोलचा भाव पब्लिक कंपनी आणि प्रायव्हेट कंपनीमध्ये सारखा असल्यामुळे ह्या पेट्रोल पंपची परत सुरुवात झाली, म्हणजे रिलायन्स. आणि हा इम्पॅक्ट काय आहे? दिस इज अन इम्पॅक्ट ऑफ रिमूव्हल ऑफ सबसिडी. दिस इज अन इम्पॅक्ट ऑफ रिमूव्हल ऑफ प्राइस फिक्सिंग स्ट्रक्चर. ह्याच्यापेक्षा जास्त तुम्ही विकू शकत नाही असं तुम्ही कंडिशन टाकली तर बाकी दुसरी कंपनी काय म्हणते, मला परवडत नाही, मला तिथं बिझनेसच करायचं नाही. हे जर प्राइस फिक्सिंग स्ट्रक्चर काढून दिलं, कोणतीही कंपनी तुमच्याकडे येऊ शकते, तुमच्यामध्ये तुमच्यावर बिझनेस करू शकते आणि तिला वाटलं त्या प्राइसला ती कोट करू शकते. हो, गव्हर्नमेंट काय करतं, गव्हर्नमेंट ही गोष्ट प्रिव्हेंट करतं की इट विल नॉट अलाउ द कंपनी टू गो फॉर मोनोपॉली, म्हणजे प्राइस त्यांनी स्वतः खूप जास्त किमतीत विकायचं असं कंपनी करून देत नाही. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड. सिमिलरली, political and legal factors will operate more than the geographical scope of market. आणि ज्यावेळेस ते हे फॅक्टर्स जॉग्राफिकल स्कोपच्या पलीकडे जाऊन काम करायला चालू करतात, these factors are going to create new environments, or this creates new environment, and when new opportunities are created, new environment is created, this company will have chance to grow. ते opportunity वापरतात and it will try to get converted or try to use that market for the further growth. That is what we need to look into. Next point which we need to understand is the next environment which we need to look into is physical environment. आता physical environment म्हणजे काय? Physical शब्द बघा, word is physical. Physical environment means it consists of the resources such as natural resources, which will include minerals, which will include animal population, and it will represent other aspects which are part of the ecological system. मग मार्केटर्सला काय करायचंय? Marketers must adopt their strategies in terms of environmental differences. कशाच्या बेसवर? On the basis of availability of natural resources, configuration of land, surface feature, कुठे आहे तुम्हाला बिझनेस कुठे करायचा आहे, तुम्हाला माउंटेन्स वर बिझनेस करायचा आहे का प्लेन वर बिझनेस करायचा आहे, and it will also be decided upon varying climatic conditions and ecological considerations. Other important point which we need to consider in terms of physical environment is global warming, deforestation, dissipation of ozone layers. ओझोन लेअरची ह्याचा इम्पॅक्ट काय झाला? डिफॉरेस्टेशन म्हणजे काय? जंगल कमी होणं. याचा इम्पॅक्ट होतोय का? डेफिनेटली होतोय. डिसिपेशन ऑफ ओझोन लेअर, ओझोन लेअर कमी कमी होत चालली, त्याच्यामुळे युव्ही राईट्सचा डायरेक्टली इम्पॅक्ट ह्युमन बिंग वर पडायला लागला. डेंजरस लेवल्स ऑफ एअर अँड वॉटर पोल्युशन these are certain issues which are faced by the marketer. हे प्रॉब्लेम क्रिएट करणारा कोण? नेचरला प्रॉब्लेम कोणी क्रिएट केला? लोकांनी क्रिएट केला, मे बी थ्रू मॅन्युफॅक्चरिंग ऑफ द प्रोडक्ट और मार्केटिंग ऑफ द प्रोडक्ट. मग कंट्रीजनी काय केलं? कंट्रीज स्टार्टेड कमिंग अप विथ न्यू लेजिस्लेशन म्हणजे नवीन लॉज घेऊन आले विच स्टार्टेड इम्पॅक्टिंग सर्टन इंडस्ट्रीज. काही इंडस्ट्रीजवर त्याचा खूप मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट पडला. एक छोटस एक्झाम्पल म्हणजे मी तुम्हाला सांगतो, ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये आज एका ऑटोमोबाईलला BIS हे पोल्युशन नॉर्म आहे 6 आपल्याला आज ऍक्सेप्ट करावं लागतं. म्हणजे BIS 6च्या गाड्या खूप महाग असतात ऍज कम्पेअर टू BIS 3, 4, 5. म्हणजेच काय? जसं जसं BIS स्टँडर्डायझेशन वाढेल तसे तसं गाड्याची किंमत वाढेल. पण गव्हर्नमेंट किंवा मॅन्युफॅक्चरर हा प्रयत्न करतो की जेवढी टेक्नॉलॉजी वरची येईल तेवढं त्याचा इम्पॅक्ट नॅचरल रिसोर्सेस किंवा एन्व्हायरमेंटवर कमी होईल. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड विथ रिस्पेक्ट टू दी पॉइंट. सिमिलरली, काही स्टील कंपनीज आणि पब्लिक युटिलिटी कंपनीज होत्या, त्या कंपनीजला गव्हर्नमेंटनीच स्वतः मोठ्या प्रमाणात पोल्युशन कंट्रोल इक्विपमेंट्स मध्ये गुंतवायला सांगितलं आणि त्याच कंपनीला त्यांनी सांगितलं की तुम्ही मोठ्या प्रमाणात एन्व्हायरमेंट फ्रेंडली फ्युएल्स वापरा.
तुम्ही जर फॉसाईल फ्युएल वापरत असाल आणि ते एन्व्हायरमेंटला डॅमेज करत असेल तर आम्ही तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंगच्या परवानगी देणार नाही. जर मॅन्युफॅक्चरिंगची परवानगी दिली नाही तर कंपनीला लॉसेस होतील, म्हणून कंपनीने स्वतः अशा प्रॅक्टिसेस अडॉप्ट केल्या ज्याच्याने कंपनीच्या प्रोडक्टनी, मॅन्युफॅक्चरिंग किंवा मार्केटिंगनी एन्व्हायरमेंटवर काही निगेटिव्ह इम्पॅक्ट पडत नाही. पण ज्या वेळेस आपण इंटरनॅशनल मार्केटिंगचा विचार करतो, वी शुड थरोली कन्सिडर द रिसोर्सेस विच वी आर युजिंग, what type of resources those are. If you are using minerals, what is the availability of the minerals and does it create a negative impact on environment in the form of global warming, deforestation, dissipation of the ozone layer, which is creating problem for the environment. That is what we need to understand. Next point which we need to look into is in terms of the last and most important point is ecological environment. That is what we need to understand. What is ecological environment? Ecology is pattern and balance of relationship between plant, animal and their environment. We need to see that if this balance is disturbed, it will create an ecological imbalance. आणि इकोलॉजिकल इम्बॅलन्स क्रिएट झाला तर त्याच्या मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट पडतात लोकांवरही आणि ऑर्गनायझेशनवर. जसं काही रिसोर्सेस नॅचरल असतात, नॅचरल म्हणजे ते आपल्याला नेचरकडनंच मिळतात. ते रिसोर्सेस जसे जसे आपण वापरू तसे तसे संपत जातील आणि एक काळ येईल की आपल्याकडे ते रिसोर्सेस अवेलेबलच नसतील आणि काही जनरेशनला आपण ते रिसोर्सेस देऊ शकणार नाही. ते रिसोर्सेस अवेलेबल नसले म्हणजे काही प्रोडक्ट्स पुढे अवेलेबल सुद्धा होणार नाही. म्हणून आपल्याला इकोलॉजिकल एन्व्हायरमेंट मध्ये बॅलन्स असं मेंटेन करायचं की हे रिसोर्सेस इझिली अवेलेबल असू शकतात. And more precisely, we also should know that whatever is being marketed or manufactured, when we take context of international marketing, this should not create an impact on environment. It should not create pollution to the environment. That is what we need to understand. जर आपण हे बघितलं तर one of the country called Germany is a country which is known for its most टफ एन्व्हायरमेंट. सगळ्यात टफ एन्व्हायरमेंटल लॉज असतील तर ते ह्या कंपनीमध्ये असतील. म्हणजेच काय, ही कंपनी कोणत्याही मॅन्युफॅक्चरिंग किंवा मार्केटिंग कंपनीला एन्व्हायरमेंटला डॅमेज करून देत नाही. डॅमेज करत असले तर कंपनीला इमिजिएट मेजर घेऊन ते डॅमेज प्रिव्हेंट करावं लागतं. नाही प्रिव्हेंट केलं तर मॅन्युफॅक्चरिंग करून दिली जात नाही. तसंच मार्केटिंग मध्ये आहे. म्हणून मार्केटिंगचं जर एक्झाम्पल घेतलं आपण, most of the companies are moving into green marketing. Green marketing म्हणजे काय की जे काही प्रोडक्ट पॅकिंगला यूज केलं जातं, जे काही मटेरियल पॅकिंगला यूज केलं जातं, तो यूज आणि थ्रो करण्यापेक्षा तो यूज आणि रियूज कसा करता येईल त्याच्या रियूज वर भर देता येतं, अशा प्रोडक्ट पॅकेजिंगला मोठ्या प्रमाणात वापरायला लागलेले आहेत. This concept of green marketing has been adopted by many companies which have created unique selling proposition or which has created a sustainable competitive advantage for the companies who are interested in going for green marketing, which we need to understand. Before I conclude, the points which we have already covered, we studied 8 different components of international marketing. We tried to understand that through first geographical environment, second demographic environment, third economic environment, fourth technological environment, fifth socio-cultural environment जे आपण आज बघितलं, political and legal environment, physical environment, and the last point which we have covered is called as ecological environment. Dear students, with this we complete our unit number 1 of international marketing. From next lecture, we will move to unit number 2 with respect to international marketing. That is what we need to understand. I hope each one of you might have